नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या कुटुंबियांना नवीन मराठी वर्षाच्या गुढीपाडव्याच्या अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांच्या कुटुंबामध्ये सुख शांती समाधान समृद्धी लाभो आणि तुमच्या मनात जे किंवा तुमच्या अंगात जे सुप्त गुण आहेत तर ते तुम्हाला लवकरच सापडावेत आणि तुमचा त्या गुणांचा तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला वापर करता यावा हीच देवाच्यांनी प्रार्थना. आता हे वेगळीच प्रार्थना करतो, याचं कारण आहे मागच्या काही वर्षांमध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणं हे थोडं वेगळं स्वरूप प्राप्त करणारी झाली. म्हणजे एक वेगळ्याच डायरेक्शनला ही तयारी पूर्ण गेली आहे. 2 वर्षांचा तुम्हाला माहितीच आहे की कोरोना आला आणि म्हणजे आता सुद्धा आहे आणि 2 वर्ष झालं स्पर्धा परीक्षेची तयारी आहे तुम्ही जी करताय तर ती एका वेगळ्या वळणाकडे गेली. आता असा प्रश्न आलाय की मग स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची, जागा निघत नाहीयेत किंवा जागा कमी पडतायत आणि मग एक्झाम ऑन टाइम होत नाही, बऱ्याचशा परिस्थिती म्हणजे एकदम सगळं कॉम्प्लिकेशन झालंय ना. आणि याला रिस्पॉन्सिबल कोण नाही आहे बरं. म्हणजे असं नाही की मी शासनाला किंवा आयोगाला याला दोषी वगैरे ठरवतोय की तुम्ही का जागा काढत नाही वगैरे, असं नाही आहे. तर जागा काढण्याचा ट्रेंड तर तसाच आहे आणि उलट तो हळूहळू कमी पण होत जाईल. ऑब्व्हियस आहे की ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजी माणसाला थोडं ओव्हरटेक करते तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असंच होणार आहे की जॉबची संख्या थोडी कमी होत जाईल. म्हणजे सेल्फ एम्प्लॉयमेंटवरती जास्त भर असणार आहे भविष्य. म्हणजे 10-15 वर्षानंतरचा काळ बघा तुम्ही की बरंचसं काही जिथं जिथं माणसाची गरज आहे ते सगळं रिप्लेस होऊन जाईल. ठीक आहे. तर आत्ता एक मुख्य प्रश्न हा होता की आता पुढच्या परीक्षांची तयारी नेमकी कशी केली पाहिजे. हे सेशन जे आहे ना ते खास करून नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे आणि जे येणारी संयुक्त गट ब देत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं असणार आहे. थोडंसं लक्षपूर्वक बघा. थोडंसं तुम्हाला बोर होईल, मी वेगळ्या गोष्टीची चर्चा करतोय. बऱ्याचशा जणांना हे गोष्ट सहन पण होत नाही चर्चा केलेली, कारण मग असं वाटतं की सर तुम्ही कोण सांगणार आहे, आम्ही आमचं स्वप्न बघितलंय ना, आम्ही ठरवू आता ते कसं पूर्ण करायचं वगैरे. तर तसं होतं आणि मग ते पटत नाही, तर थोडं बोर होऊ शकतं. तर थोडे पेशन्स असतील तरच बघा. ठीक आहे. तर माझा बोलण्याचा हा दृष्टिकोन आहे की आत्ता जर स्पर्धा परीक्षांची तयारी करायचं ठरवलं म्हणजे जे नवीन विद्यार्थी असतील अशांनी काय केलं पाहिजे, तर अशांनी अनुभवातून शिकलं पाहिजे. कुणाच्या, तर काळाच्या. जे मागचं 2 वर्ष होतं, जे कोविडवाला पिरियड होता आणि एक्झाम पोस्टपोन झाले, हे सगळं तुम्ही ऐकलेलं आहे, तुम्हाला ही चर्चा माहिती आहे. तर आता तुमचं लक्ष हे असंच असलं पाहिजे, असं तुमची एक टाईमलाईन अशी असली पाहिजे की मला एक अटेम्प्ट देण्यासाठी कमीत कमी 2-2.5 वर्ष द्यावे लागू शकतात. ठीक आहे, लागू शकतात. अशी सिच्युएशन परतही येऊ शकते किंवा काही होऊ शकतं आणि एक अटेम्प्ट देण्यासाठी साधारण 2 वर्षाचा पिरियड जाऊ शकतो. नोकरीवरती रुजू होण्यासाठी तिथून पुढची 1.5 वर्ष. प्री एक्झाम झाली, त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने मग मुख्य परीक्षा होणार, मुख्य झाल्यानंतर इंटरव्ह्यूज, त्याच्यानंतर जॉईनिंग लेटर. ठीक आहे, जॉईनिंग लेटर पण खूप डिले होतं. तर एक टाईमलाईन असली पाहिजे की मला आयुष्यातले ग्रॅज्युएशन नंतरचे 4 वर्ष पुढचे असेच बेरोजगार राहावं लागू शकतं. ठीक आहे. त्याच्यासाठी जर आधी नियोजन नाही केलं तर मग नंतर तुम्ही पुढे जाऊन गव्हर्नमेंटला शिव्या देणार किंवा हे आयोगाला शिव्या देणार की प्रोसेस फास्ट नाही आहे त्यांची. प्रोसेस अशीच आहे, तोडगा तुम्हाला शोधायचा आहे. ठीक आहे, प्रॉब्लेम तुमचा आहे. तर नेमकं आता याच्यातून काय केलं पाहिजे, तर शिकलं पाहिजे, अनुभवातून शिकलं पाहिजे. अनुभवातून काय शिकायचं आहे की असे आपले आयुष्यातले पुढचे 4 वर्ष सुद्धा बेरोजगार म्हणून जाऊ शकतात. नंतर पदावरती जाल न जाल तो भाग दुसराच आहे, पण ॲटलिस्ट एक अटेम्प्ट पूर्ण देण्यासाठी मग रिझल्ट लागेपर्यंत. आणि समजा इंटरव्ह्यूमध्ये नाही सिलेक्शन झालं, असं होतं ना की बरेचसे जण असतात आणि 2-2, 3-3 वर्ष फक्त इंटरव्ह्यू देऊन रिटर्न सुद्धा येतात, म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये पास नाहीत होत, असं होतं. म्हणजे काय, त्यांनी लगेच ओळखलं पाहिजे की आपली पर्सनॅलिटी अधिकारी बनण्यासारखी नाही आहे. म्हणजे आपण लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकणार नाही, आपल्याला लोकांचं रिप्रेझेंटेटिव्ह कधी कधी बनावं लागतं, ते होता येणार नाही. म्हणजे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये दोष आहे. कारण विचार करा, जर एखादा व्यक्ती 3 वेळेस इंटरव्ह्यूमधून रिजेक्ट झाला त्याचा अर्थ काय असतो की तो ॲटलिस्ट 15 अगदी वेल अनुभवी लोकांमधून रिजेक्ट झालेला आहे. 15 लोकांनी त्याला रिजेक्ट केलेलं आहे. म्हणजे एका पॅनलमध्ये 5 लोक पहिल्या इंटरव्ह्यूला होते, दुसऱ्या इंटरव्ह्यूला 5, तिसऱ्या इंटरव्ह्यूला 5, वेगवेगळे असे 5-5. तर 15 लोकांमध्ये तो नेहमीच रिजेक्ट होत गेला. याचा अर्थ की तो काहीतरी वेगळ्या गोष्टीसाठी बनलाय, त्याची पर्सनॅलिटी त्या गोष्टीला मॅच होत नाहीये. तर असं नाही की तो कुठेतरी मागं असेल, कमी पडलाय, असं अजिबात नाहीये. प्रत्येकाची पर्सनॅलिटी, आता सचिन तेंडुलकरला म्हणा की तू IAS हो, म्हणजे ते मॅचच होणार नाही ना. आणि जेवढं नाव सचिन तेंडुलकरने ॲज अ क्रिकेटर म्हणून केलंय तेवढं त्याला IAS होऊन करता येईल का, नाही होणार. म्हणजे प्रत्येकाचं नेचर हे एका पर्टिक्युलर गोष्टीसाठी ठरलेलं असतं. ठीक आहे. तर ते नेचर तुम्ही पहिल्यांदा आयडेंटिफाय केलं पाहिजे. तुम्ही कसं आहे, तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्ही 4 लोकांमध्ये लिडरशिप दाखवू शकता का, म्हणजे 4 लोकांना तुम्ही कामं सांगायची वेळ आली तर तुम्ही ती कामं करून घेऊ शकता का. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करताना स्वतःच्या पर्सनॅलिटीला शोधा, स्वतःच्या पर्सनॅलिटीला ओळखा. ठीक आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी म्हणजे मी ऑलरेडी ते टाईमलाईन बद्दल सांगितलं की 3-1 वर्ष लागू शकतात, 4 वर्ष लागू शकतात. तर 4 वर्ष बेरोजगार राहणार
तर तसं करू नका, आई वडिलांना प्रेशर देऊ नका. तुमच्या फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः, म्हणजे खरं तर अशी वेळ असते, आपण समजा ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं ते 21+ आहोत, तर ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर जॉब जर केला असता तर आई वडिलांवरचं किंवा कोणी जो आहे त्याचा तुमच्या फायनान्शियल कंडिशनवरती तुमचा हात, तुमचा रोल असला असता. ठीक आहे, म्हणजे तुमच्या आई वडिलांचा जो टेन्शन आहे, ताण आहे, तो तुम्ही कमी केला असता. पण तसं न करता जर तुम्ही 4 वर्ष फक्त बेरोजगार म्हणून राहायचं ठरवलं आणि नंतर मग मी अधिकारी होणारच आहे की, अशी जर मानसिकता तुम्ही बाळगली असेल तर ते चुकीचं आहे. ठीक आहे, तर ॲटलिस्ट म्हणजे समजा आता तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये खर्च येत असेल, कुठेतरी सिटीमध्येच तुम्ही राहताय, ते नाटकच आहेत सगळी, तर ठीक आहे, तरी राहत असाल पुण्यात, मुंबईत, कुठेही, औरंगाबाद, नागपूरला, गाव सोडून, तर 10,000 रुपये खर्च येणं थोडं, मला वाटतं की 10,000 रुपये खर्च येतोच. तर त्याच्यापैकी 5,000 रुपये खर्च तरी स्वतःचा उचलता आला पाहिजे, असं काहीतरी तुम्ही काम करू शकता. ठीक आहे, एकदा डोक्यामध्ये जर विचार केला तर काहीही करता येतं. तुम्ही विचारच करत नाही. आता तुम्ही म्हणाल की सर आम्हाला कोण काम देणार आहे, आम्हाला कोण जॉब देणार आहे, आणि मग आम्ही अभ्यास कधी करायचा, तर हे सगळे एक्सक्यूज आहेत. ठीक आहे, म्हणजे हे सगळी कारणं आहेत, तर ती देऊ नका. अगदी पहिल्यांदा विचार करा की मला 5,000 रुपयाची मला सोय करायची ना, तर मी काय काय करू शकतो. तर ऑफिस बॉय म्हणून काम करू शकतो, ऑफिस गर्ल म्हणून काम करू शकता, रिसेप्शन म्हणून कुठेही काम करू शकता, किंवा ऑनलाईन कंटेंट डेव्हलप करू शकता, ऑफलाईन कंटेंट डेव्हलप करू शकता. कंटेंट डेव्हलप म्हणजे काय, तुम्ही ज्या कुठलंही, फॉर एक्झाम्पल एखादं पॉलिटीचं पुस्तक असेल तर तुम्ही त्याचं मराठी भाषांतर करू शकता. तो कंटेंट कुठल्या तरी इन्स्टिट्यूटला हवा असेल त्यांच्यासाठी काम करू शकता. क्वेश्चन पेपर बनवणं, काही, म्हणजे तुम्ही रिलेटिव्ह काम करून 4-5 हजार रुपयांची सोय करू शकता. ठीक आहे, किंवा तुमच्या गल्लीमध्ये सुद्धा जर 10-15 मुलं आहेत, तुमच्यापेक्षा लहान मुलं आहेत, आणि त्यांचे क्लासेस सुद्धा घेऊ शकता. असं काहीही करू शकता. आणि ते काम कधी, कुठलंही काम लहान नसतं. ओके, तुम्हाला तर चांगलं माहिती असेल आणि तुम्ही अधिकारी बनताय, तर तुम्ही तुमचा विचार असा खालचा नकोच वाटायला की सर मग आम्ही अधिकारी बनणार आणि अशी आम्ही कामं करायची का. तर कुठलंही काम लहान किंवा मोठं नसतं. ठीक आहे, तर ही तर गोष्ट तुमच्या डोक्यात क्लिअर असेल. तर या 2 गोष्टींची तरी काळजी घ्या. एक म्हणजे टाईमलाईन, 3-4 वर्ष घालवायचे, तर काही ना काही छोटं मोठं स्वतःसाठी आर्थिक सोय करा. आर्थिक सोय केल्यानंतर ना, जे समाधानाने तुम्ही अभ्यास कराल, तो अभ्यास तुम्ही आत्ता करू शकत नाहीये. आत्ता नेहमी बर्डन असतं की म्हणजे माझ्या आई वडिलांवरती मी एक थोडंसं फायनान्शियल ओझं टाकतोय आणि मी तयारी करतोय, मी बेरोजगार आहे, हे सगळं निगेटिव्ह थॉट्स आहेत. ह्याचं ओझं कधी ना कधी मनावरती पडत असतंच, आणि त्याच्यातून चांगल्या वेमध्ये अभ्यास नाही होणार. ठीक आहे, त्रास होत राहील नेहमी. तर त्याच्यामुळं ती टाईमलाईन ज्यावेळेस 3-4 वर्षाची आखताय, तर त्याला एक 4 ते 5 तासांचा असा वेळ सुद्धा ठेवायचा आहे दररोज, की मला काही ना काही काम करावं लागणार आहे. ठीक आहे, दिवसाला 3 भागांमध्ये डिवाइड करायचं. एक भाग झोपायचा, एक भाग अभ्यास करायचा, आणि एक भाग थोडं काम करण्याचा. ठीक आहे, म्हणजे 8-8 तासाचे 3 भाग होऊ शकतात. असं काहीतरी नियोजन आखा. दुसरा भाग तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय की स्वतःच्या पर्सनॅलिटीला ओळखा. तिसरी गोष्ट म्हणजे ना, ट्रोल बनू नका. म्हणजे हीच एक अपेक्षा आहे की पुढच्या येणाऱ्या तुमच्या स्पर्धा परीक्षेचा जे 4 वर्षाची लढाई असेल त्याच्यामध्ये ट्रोल बनू नका. ट्रोल बनणं म्हणजे काय असतं की आजकाल तुम्ही बघत असाल ना की आपलं भारताची ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त जे यंग जनरेशन आहे ती फक्त ट्रोल करण्यात बिझी आहे. म्हणजे कुणाचाही व्हिडिओ असेल, मग एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा जर व्हिडिओ आला आणि तो तुम्हाला आवडत नाही तर तुम्ही त्याला ट्रोल कराल. दुसऱ्या पॉलिटिकल पार्टीचा व्हिडिओ आला आणि दुसरा जो गट असतो तो त्याला ट्रोल करत राहतो. असंच मग ते हिरो हिरोईन किंवा ते तुमचे फॅन क्लब असतील, म्हणजे हे सगळं ट्रोलिंग बिलिंग जे चालतं ना, ते तुम्ही स्वतःची लाईफ स्वतःहून एकदम स्पॉईल करताय. म्हणजे तो दगड घालतात ना पायावरती, तर तसाच प्रकार आहे की उगाच कमेंट करताय आणि तुम्हाला 10 कमेंट्स आले, तुम्हाला 20 कमेंट्स आले, तुम्ही एखाद्याचं मजाक उडवला म्हणून तुम्हाला काहीतरी, मग दुसरा तुम्हाला सपोर्ट करतोय, विरोध करतोय, हे 100 कमेंट आल्या त्याच्यामध्येच खुश होत आहे. तर ती व्हर्च्युअल रियालिटी आहे, ती रियालिटी नाही आहे, व्हर्च्युअल रियालिटी आहे. ती पूर्णपणे तुम्ही एका आभासी जगात आहात की मी एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्या खाली कमेंट केली आणि असं झालं. तर ते स्वतःला म्हणजे त्या व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये तुम्ही बांधून ठेवताय, जगात तशा गुंतवून ठेवताय. रियालिटी काय आहे? रियालिटी ही आहे की कोविड आलं, 2 वर्ष लोकांचे अतिशय वाईट अवस्था करून सोडलेली आहे. लस पण आहे तर त्याचा अपुरा साठा झालाय किंवा काय, म्हणजे बरेचसे रिझन आहेत ना, ती रियालिटी आहे. ट्रोल करणं, एखाद्याला काहीतरी मेसेज करणं, निगेटिव्हिटी पसरवणं, हे एकदम म्हणजे वर्स्ट आहे तुमच्याकडनं. तुम्ही असं समजा स्पर्धा परीक्षेची तयारी करताय तर तुमच्याकडून हे सगळं होणं अपेक्षितच नाही आहे. पण जरी तुम्ही अशा काही गोष्टी करत असाल, पॉलिटिकल सपोर्ट किंवा पॉलिटिकल अपोज या चक्रामध्ये जर तुम्ही अडकला असाल तर लवकरात लवकर बाहेर पडा. कुठलाही पॉलिटिशियन, तुम्ही ज्याला कुणाला फॉलो करताय, तो तुमच्या कधीच कामी पडणार नाहीये. ठीक आहे, रियालिटी ही आहे की तुम्हाला स्वतःच्या रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः हँडल करायच्या. मग तुम्ही भारतात राहून करा, कुठेही जगाच्या कानाकोपऱ्यात राहून करा, ही जगाचं सत्य आहे
की स्वतःच्या रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःलाच हँडल कराव्या लागतात. जास्तीत जास्त तुमच्या आई वडील आणि जवळचे 1-2 एवढेच जण तुमच्या सपोर्टमध्ये नेहमी उभे राहतील. बाकी आयुष्यात कुठलाही तुम्ही पॉलिटिकल पार्टीला सपोर्ट करत असाल, कुठलाही नेता असेल, काही असेल, तर कधीही तो तुमच्या मदतीला किंवा कोणीही धावून येऊ शकणार नाही. पहिल्यांदा तुम्हाला रिस्पॉन्सिबल बनायचं आहे. तर ती एक तिसरी गोष्ट नक्कीच टाळा जर तुम्ही या स्पर्धा परीक्षेची तयारीला उतरायचं ठरवलं असेल तर. ठीक आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे ज्या जनरली काय होतं की विद्यार्थ्यांचा कल असतो की एका पर्टिक्युलर, समजा मी टीचरचंच एक्झाम्पल देतोय, म्हणजे टीचरबद्दलच बोलतोय मी हे, की समजा एखाद्या टीचरबद्दल अट्रॅक्शन आहे बऱ्याचशा जणांना. समजा फॉर एक्झाम्पल माझ्याच लेक्चरबद्दल आपण बोलू की माझे लेक्चर बघण्यासाठी समजा 10,000 मुलांना इंटरेस्ट आहे. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल. तर ते 10,000 मुलं बघतायत म्हणून तुम्ही त्याला बघताय असं करू नका. ठीक आहे. माझं टीचिंग जर तुम्हाला समजत असेल तरच तुम्ही माझ्या नादी लागा. ठीक आहे. म्हणजे त्या 10,000 जणांकडे बघून तुम्ही त्याचा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करताय आणि बघितलं की 2 महिने असेच गेले आणि काहीच समजत नाहीये, तर असं अजिबात करू नका. ठीक आहे. म्हणजे क्राऊडचा भाग होऊ नका. जिथं कुठं तुम्हाला ज्या माणसाकडून, ज्या माणसाची आणि तुमची वेवलेंथ मॅच होते, म्हणजे नॉलेज घेणं देण्याचं सगळं मॅच होतंय ना, बोलीभाषा मॅच होत असेल. म्हणजे समजा आता माझी भाषा आणि एखादा कोणी विदर्भातला असेल, एखादा चंद्रपूर वगैरेतला असेल, तर त्याला मी जे बोलतोय हे समजतच नाहीये, पण तो उगाचच मला फॉलो करतोय. तर असं करू नका, कुणाच्याही बाबतीत असं करू नका. म्हणजे समजा तुम्ही खानदेशचा असाल तर खानदेशी भाषेमध्ये जो कोणी तुम्हाला शिकवत असेल, जे तुम्हाला आवडतंय त्याच शिक्षकाकडून शिकण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तर स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे तर 4 वर्ष जे पुढचे तुमचे असणार आहेत ते अशाच वेमध्ये घालवा. 4च गोष्टी मी सांगितल्यात. एक गोष्ट म्हणजे टाईमलाईन जी आखलेली आहे त्याच्यामध्ये छोटासा एक टाइम तुम्हाला स्वतःच्या कामासाठी, रिस्पॉन्सिबिलिटीसाठी, म्हणजेच फायनान्शियल कंडिशन अचीव्ह करण्यासाठी ठेवायचं आहे. फॅमिलीवरती जास्त बर्डन होऊ देऊ नका. 10,000 खर्च येत असेल तर मिनिमम 5,000 तरी स्वतःची स्वतः सोय करा. ज्या दिवशी तुम्ही या गोष्टींचा विचार करायला सुरुवात कराल त्या गोष्टी तुम्हाला आपोआप मार्ग सापडतील. एक्झाम्पल म्हणून मी फक्त सांगितलं की तुम्ही कुठेतरी ऑफिस बॉय, रिसेप्शनवरती बसणं, कुठल्या तरी बुक स्टॉलमध्ये बसणं, काम करणं, अशा गोष्टी अगदी एक वे म्हणून तुम्ही करू शकता. पण असे असंख्य उदाहरणं आहेत की जे खूप कठीण काम करून सुद्धा स्पर्धा परीक्षा पास झालेले आहेत. कोणी रिक्षा चालवून झाला असेल किंवा कोणी एक रिसेंटली लास्ट इयर एक फॅमिली चालवत होतं की ते ऊसाचा गाडा चालवत होते उन्हाळ्यात. ठीक आहे. आणि त्यांची जी महिला होती, जी लग्न झालेली महिला होती, तर ती स्पर्धा परीक्षांची तयारी करते. तर अशा म्हणजे अगदी ते श्रम देण्याचं काम आहे ना, तिथं खूप कष्ट करावं लागतं, तिथं खूप झोप पण लागू शकते, म्हणजे थकवा येणार आहे, मानसिक ताण वाढू शकतो, शारीरिक ताण वाढतो आणि त्याच्यामुळे मग अभ्यास कसा होईल. पण तरी ती महिला करत होती, म्हणजे ते कौतुकास्पद आहेच. तर तुम्ही ऍटलिस्ट मग असं काहीतरी ठरवा की आपल्याला आपल्या क्षेत्राशी संबंधितच काम शोधता येईल. मग तुम्ही जर सांगितलं ना की कुठलाही कंटेंट डेव्हलप करणं काम असेल, कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये काम करणं असेल, तर अशा गोष्टींकडे लक्ष द्याच. ठीक आहे. त्याच्यातून ऍटलिस्ट 4-5 हजार रुपयांची तरी सोय करा. जास्त पैशाच्या पाठीमागे लागू नका. त्याच्याने काय होईल की मग तुमचं जे मुख्य स्वप्न आहे अधिकारी बनण्याचं ते डावललं जाईल, ते दुय्यम बनल. मग तुम्हाला इथंच समजा 10,000, 15,000, 20,000 मिळू लागले की तो माइंडसेट बनतो की आता मग स्पर्धा परीक्षेला थोडं लाईटली घेणं किंवा जे स्वप्न होतं ते ब्लर व्हायला सुरुवात होते. तर तसं करू नका. ठीक आहे. आणि हां, एक गोष्ट म्हणजे ना, तुम्ही ठरवलंय, तुम्ही का ठरवलंय स्पर्धा परीक्षा करायचं याच्यावरती पण विचार करा. ठीक आहे. उगाच माझा मित्र करतोय म्हणून मी पण करू किंवा माझ्या घरात कोणीतरी अधिकारी म्हणून मी पण करतोय असं नका करू. खूप एक्झाम्पल आहेत की जे अधिकारी झाल्यानंतर रिझाईन करतात. म्हणजे माझं सुद्धा एक्झाम्पल असंच आहे की मी पण फेब 2020 मध्येच विजनला फुल टाइम जॉईन केलं. तर असं होतं की परीक्षा पास होता आणि मग ते बरं वाटतं, तात्पुरतं ठीक असतं, एक हवा असते त्या गोष्टीबद्दल की म्हणजे ऍक्च्युली हवा केली आहे लोकांनी त्यांचे बिझनेस ग्रो होण्यासाठी म्हणून. तर त्या हवेच्या नादी नका लागू, स्वतःची पर्सनॅलिटी शोधा. म्हणजे दुसरा पॉईंट खूप महत्वाचा आहे की वेळ द्या स्वतःची पर्सनॅलिटी, म्हणजे स्वतःच्या पर्सनॅलिटीला आयडेंटिफाय करा की आपण या कामासाठी बनलेलो आहोत की नाही. म्हणजे मला हे शिकवणं बरं वाटतं ना, कुणाला म्हणजे एखादा टॉपिक डिफिकल्ट असेल तर तो सॉल्व्ह करणं, त्याचे डाऊट सॉल्व्ह करणं किंवा शिकवणं, अगदी बेसिक पासून सांगणं, तर हे मला बरं वाटतं. तर मग मी या स्पर्धा परीक्षेच्या नादी का लागेल. ठीक आहे. म्हणजे हा मार्ग मी का पकडेल. तर तसंच आहे, तुम्हाला पण जी गोष्ट आवडती त्या गोष्टीमध्ये रस असू द्या आणि फक्त कोणी करतोय इतर म्हणून तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता असं करू नका. दुसरी गोष्ट पण तेवढीच महत्वाची आहे, स्वतःची पर्सनॅलिटी ओळखून काढा की आपण कशासाठी बनलोय. ठीक आहे. किंवा कशासाठी बनलेलं नाहीये. त्याच्यानंतर तिसरं आपण बघितलं की तुम्ही ट्रोल बनू नका. कुठल्याही अशा पॉलिटिकल रॅलीच्या कशाला नादी लागताय, म्हणजे त्याच्या क्राऊडचा का भाग बनताय, तर तसं काही करू नका. ट्रोलिंग करणं असेल किंवा उगाच मेसेज करणं, ते काहीतरी कुठला तरी विरोधच करायचा असं ठरवलं म्हणून काहीतरी शिव्याच लिहून येणं,
तर अशा गोष्टी करू नका. ती म्हणजे सेन्सिबल गोष्टी नाही आहेत. जे अधिकारी बनतात हे अशा गोष्टी करत पण नाहीत. ठीक आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे ज्या शिक्षकाचं किंवा कुणाचंही असेल तर ज्याची आणि तुमची वेवलेंथ मॅच होतीये, ज्याचं तुम्हाला शिकवलेलं समजतं, ज्याच्याशी बोलताना मजा येते, बोलताना म्हणजे त्याचं ऐकताना, त्याच्याकडून समजून घेताना, तर त्याच शिक्षकाकडून, आता तो शिक्षक असेल किंवा तुमचं रूममेट सुद्धा असेल, रूममेटचं पण कधी कधी समजतं ना की तो चांगल्या पद्धतीने सांगतोय किंवा सांगते, तर ठीक आहे ना, मग तुम्ही म्हणा की अरे बाबा तुझ्या मेसचा खर्च मी देईल आणि तू मला हा विषय शिकवत जा, असं करू शकता तुम्ही. ठीक आहे. म्हणजे प्रत्येक तुमच्या एखाद्या सब्जेक्टसाठी एखादी एक्सपर्टीज असायला पाहिजे आणि त्याच्याकडं समजा 500-600 स्टुडंट ऑलरेडी आहेत किंवा तो एकदम फेमस पर्सनॅलिटी आहे आणि त्याच्याकडूनच शिकायचं असं काही कुठं लिहिलेलं नाही आहे. जो तुम्हाला, ज्याची तुम्हाला भाषा आवडते, जो तुम्हाला चांगलं समजून सांगू शकतो, मग तो रूममेट असू शकतो, लहान मोठा भाऊ बहीण असू शकतात, कुणी असू शकतं, ऑनलाईन कोणी मेंटॉर असेल किंवा माझे लेक्चर्स तो तुम्हाला आवडत असतील तर ते सुद्धा, तर त्याच्यातूनच शिकण्याचा प्रयत्न करा. आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला कोणीही स्पून फीड करणार नाहीये. ही स्पर्धा परीक्षा आहे. जर स्पून फीड होत असेल तर तुम्ही फक्त प्रीसाठी बनलेला आहात. मुख्य जास्तीत जास्त पास होईल, पण इंटरव्ह्यूमध्ये ते ओळखतात तुमची पर्सनॅलिटी कशी आहे. त्यांना माहिती असते की कुणीतरी तुम्हाला इतके दिवस चमच्याने भरवत होता, तर ते उठवतील म्हणजे हकलतील इंटरव्ह्यूमधून. ठीक आहे. तर एवढी काळजी घ्या. हे मी आज बोलते याचं कारण हे की आज आपलं मराठी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तर एक अशी अपेक्षा आहे की आपल्या मराठी विद्यार्थ्यांनी एक मॅच्युअरली अभ्यास करावा, असं भरकटून अभ्यास न करता त्यांना परिस्थितीची जाणीव असावी. आणि म्हणूनच आज हे बोलण्याचा किंवा आज हे सेशन घेण्याचा प्लॅन केला होता. तर बोलायचं तर खूप काही आहे, पण आत्ता आपल्याला वेळ तसा अलाव नाही करत, तर तुमची इथंच रजा घेतो. आपण भेटत राहू आपल्या लेक्चरच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.